Good morning student. Today we learn about how to use smart routine and other 5 traits in milestones. So we start with first smart is specific. Every milestones you commit to project should be specific in scope. That means when you look at the milestones, you should know exactly what is going to be required to do it. Milestones that are not specific are vague, confusing and undoable. If you cannot figure out it, you are not going to do it. Therefore, your milestones must have clearly definable actions for the parties involved. म्हणजेच आपण प्रत्येक प्रोजेक्टसाठी जो काही माइलस्टोन्स त्या ठिकाणी घेणार आहोत तो पूर्णपणे स्पेसिफिक स्कोप असला पाहिजे. त्याला स्कोप हा त्या ठिकाणी स्पेसिफिक असला पाहिजे. त्याचबरोबर त्याच्यामधल्या ॲक्शन आहेत त्या देखील त्या ठिकाणी स्पेसिफिक असल्या पाहिजेत. म्हणजे ज्यावेळी आपण एखाद्या माइलस्टोन्सकडून त्या ठिकाणी पाहत असू त्यावेळेला आपल्याला त्या ठिकाणी तो इम्प्लिमेंट करत असताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टी त्या ठिकाणी लागणार आहेत त्या ठिकाणी आपण आयडेंटिफाय करू शकतो. म्हणजेच थोडक्यात आपण जे काही माइलस्टोन्स त्या ठिकाणी एखाद्या प्रोजेक्टसाठी घेणार आहोत प्रत्येक माइलस्टोन्स तो त्या ठिकाणी स्पेसिफिक असला पाहिजे व त्याच्या माध्यमातून तो इम्प्लिमेंट करण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी लागणार आहेत त्या ठिकाणी आपण आयडेंटिफाय करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर माइलस्टोन्स हे त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे वेग किंवा कन्फ्युजिंग किंवा अनडाउटेबल नसतात. त्यामुळे आपण त्या ठिकाणी फिगर आउट जर केलं नाही तर आपण त्या ठिकाणी माइलस्टोन्स हे त्या ठिकाणी तयार करू शकत नाही. त्यामुळे आपल्याला माइलस्टोन्स तयार करत असताना किंवा माइलस्टोन्स घेत असताना त्या ठिकाणी आपल्याला ज्या काही पार्टीज इन्व्हॉल्व होणार आहेत त्यामध्ये त्याच्या पूर्णपणे ॲक्शन आहेत त्या पूर्णपणे डिफायनेबल असल्या पाहिजेत. म्हणजे त्यामध्ये ज्या काही माइलस्टोन्समध्ये प्रत्येक जी काही पार्टी इन्व्हॉल्व होणार आहे त्याचे जे काही प्रत्येक ॲक्शन आहे त्या ठिकाणी डिफायनेबल क्लिअरली डिफाईन असले पाहिजे व त्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी माइलस्टोन्स हे त्या ठिकाणी तयार करू शकतो. अशा पद्धतीने आपण प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करत असताना माइलस्टोन्स हे इम्प्लिमेंट करत असतो. नेक्स्ट इज मेजरेबल. इफेक्टिव्ह माइलस्टोन्स शुड बी गाइडेड इन द फाउंडेशन्स दॅट always you to measure them. One way to do this by using to-do list. A to-do list can be make a milestones and break it up even further into action. These actions are measurable because they are either complete or incomplete. By looking at the overall to-do list, you can quickly see how far along a milestones is. या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट पॉईंट दिला आहे तो म्हणजे मेजरेबल. म्हणजेच आपण जे काही एखादे प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करत असणार माइलस्टोन्स तयार करणार आहोत त्या ठिकाणी कशा पद्धतीने मेजरेबल असतील हे त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजेच त्या ठिकाणी आपण जे काही इफेक्टिव्ह माइलस्टोन्स तयार करणार आहोत ते मेजरेबल असले पाहिजे याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मग हे माइलस्टोन्स आपण वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी मेजर करू शकतो. मग त्या ठिकाणी आपल्याला एक मेथड दिली आहे ती म्हणजे टू डू लिस्ट. म्हणजे टू डू लिस्टच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी माइलस्टोन्स हे मेजर करू शकतो. मग त्यामध्ये जे काही आपण एखादी ॲक्शन घेणार आहोत त्यामध्ये आपण कशा पद्धतीने माइलस्टोन्स इम्प्लिमेंट करता येतील किंवा एखादी ॲक्शन ब्रेकअप करता येईल याच्याकडे आपण टू डू लिस्टच्या माध्यमातून फोकस करताना दिसून येतात. परंतु अशा प्रकारचे जे काही ॲक्शन्स असतात या पूर्णपणे आपल्याला त्या ठिकाणी मेजरेबल असलेल्या दिसून येतात. कारण जरी त्या कंप्लीट किंवा इनकम्प्लीट असल्या तरी त्या पूर्ण ॲक्शन असलेल्या त्या ठिकाणी मेजरेबल असलेल्या दिसून येतात. त्याचबरोबर ओव्हरऑल टू डू लिस्टकडे आपण लुक केल्याच्यानंतर म्हणजे ओव्हरऑल टू डू लिस्टकडे आपण पाहिल्याच्यानंतर आपल्याला लक्षात येतं की माइलस्टोन्स हे किती दूर आहेत आपल्यापासून. म्हणजे एखाद्या ॲक्शनमध्ये माइलस्टोन्स हे किती प्रमाणात दूर आहेत अजून हे आपण त्या ठिकाणी क्विकली आपण आयडेंटिफाय करू शकतो. अशा पद्धतीने आपण टू डू लिस्टच्या माध्यमातून आपण जे काही माइलस्टोन्स आहेत ते मेजरेबल करू शकतो. Next is attainable. If the milestones is too big or too convoluted by the actually get done, then it not attainable. If when the thinking about the milestones you cannot see the finish line to matter how hard you work, you have to milestones that going to be difficult or even impossible to complete. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट दिला आहे म्हणजे अटेनेबल. जर आपला माइलस्टोन्स हा सगळ्यात मोठा म्हणजे टू बिग किंवा टू कन्व्होल्टेड असेल तर आपल्याला त्या ठिकाणी तो अटेनेबल नसतो. तर त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी तो आपल्याला साध्य होताना दिसत नाही, तो नॉन अटेनेबल असतो. त्याचबरोबर आपण माइलस्टोन्सचा विचार करत असताना आपल्याला किती प्रमाणात त्या ठिकाणी हार्डवर्क केलं तरी आपण त्या ठिकाणी फिनिश लाईन आपण त्या ठिकाणी पूर्ण करू शकत नाही. अशा फिनिश लाईन आपण पाहू शकत नाही. अशा प्रकारचे माइलस्टोन्स त्या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्टमध्ये दिसून येतात. त्याचबरोबर आपल्याकडे अशा प्रकारचे वेगवेगळे माइलस्टोन्स आहेत ते आपण कधीही कंप्लीट करणं हे इम्पॉसिबल असतं. त्याचबरोबर डिफिकल्ट देखील आपल्याला असलेलं दिसून येतं. अशा प्रकारे आपल्याला माइलस्टोन्स हे त्या ठिकाणी अटेनेबल दिसून येतात. Next is relevant. If the milestones deal with too many aspects outside the scope of the project, it may directed and derail your efforts. Make certain that milestones is questions can be solidly tied back to the project. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट पॉईंट दिले ते म्हणजे रिलेव्हंट. म्हणजे आपले जे काही माइलस्टोन्स आहेत ते आपल्या प्रोजेक्टशी रिलेव्हंट असले पाहिजेत तर त्या ठिकाणी आपल्याला योग्यरित्या इम्प्लिमेंट करू शकतो. जर माइलस्टोन्स हे त्या ठिकाणी आपल्या प्रोजेक्टच्या आउटसाईड स्कोपशी जास्त असतील म्हणजे माइलस्टोनचे अस्पेक्ट्स हे आपल्याला त्याकडे प्रोजेक्टच्या आउटसाईड अस्पेक्टशी जास्त रिलेटेड असतील तर आपल्याला जे काही एफर्ट्स असतील त्याच्यावरती डिस्ट्रॅक्ट करताना त्याच्यावरती आपल्याला परिणाम करताना दिसून येतात. त्यामुळे आपण जे काही माइलस्टोन्स त्या ठिकाणी प्रोजेक्टमध्ये घेणार आहोत ते आपल्या प्रोजेक्टशी रिलेव्हंट असले पाहिजे त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. नेक्स्ट इज टाइमली. जस्ट लाईक अ गुड गोल, इफेक्टिव्ह माइलस्टोन्स कॅन बी ट्रॅक अगेन्स्ट द कॅलेंडर
There should be start time, due date, and expected information associated with each of your milestones. Without timely milestones, you have no reason to get a thing done बिकॉज देर आर नो डेडलाईन. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट अस्पेक्ट दिला आहे तो म्हणजेच टाईमली, म्हणजेच आपण जे काही माइलस्टोन्स त्या ठिकाणी तयार करणार आहोत किंवा माइलस्टोन्स इम्प्लिमेंट करणार आहोत ते कॅलेंडरनुसार त्या ठिकाणी आपल्याला ट्रॅक करता आले पाहिजेत. म्हणजे टाईम असला पाहिजे. मग त्यामध्ये आपल्याला स्टार्ट टाईम असेल, ड्यू डेट असेल किंवा एक्सपेक्टेड टाईम फ्रेम असेल, हे त्या ठिकाणी प्रत्येक माइलस्टोनशी असोसिएटेड असले पाहिजे. तरच आपण त्या ठिकाणी योग्यरित्या माइलस्टोन्स हे त्या ठिकाणी तयार करू शकतो. विदाऊट टाईमली माइलस्टोन्सच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी कोणतीही गोष्ट त्या ठिकाणी आपण पूर्ण करू शकत नाही. कारण माइलस्टोन्स हे त्या ठिकाणी माइलस्टोन्सला आपल्याला कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी डेडलाईन नसते. त्यामुळे आपण माइलस्टोन्स तयार करत असतो ते आपण टाईमली त्या ठिकाणी तयार केले पाहिजे. तरच आपण त्या ठिकाणी ज्या गोष्टी आहेत ते योग्यरित्या त्या ठिकाणी आपण करू शकतो. त्यामुळे माइलस्टोन्स तयार करत असता आपण ती गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. नेक्स्ट इज ओपन. युअर माइलस्टोन्स शुड बी ओपन अँड प्रेझेंटेबल. इफ युअर माइलस्टोन्स आर फ्रेम अराउंड अ टेक्निकल जार्गन ऑर इनकम्प्रेन्सिबल ॲक्शन, how can you going to communicate them to non-technical parties such as client? The best thing to do in establishing the milestones, you make sense to everyone involved using the clear language so that there is no confusion. म्हणजे ज्या ठिकाणी आपण माइलस्टोन्स तयार करत असताना ते पूर्णपणे आपल्याला ओपन असले पाहिजे, त्याचबरोबर प्रेझेंटेबल असले पाहिजेत. म्हणजेच कोणत्याही व्यक्तीला ते आपण योग्यरित्या प्रेझेंट करू शकतो किंवा कोणत्याही व्यक्तीने त्या ठिकाणी आपण कोणतीही व्यक्ती त्या ठिकाणी इझिली अंडरस्टँड करू शकते. अशा प्रकारे माइलस्टोन्स आपण त्या ठिकाणी तयार केले पाहिजेत. जर आपण त्या ठिकाणी टेक्निकल जार्गनच्या माध्यमातून त्या ठिकाणी फ्रेम केले किंवा अनकम्प्रेन्सिबल ॲक्शनच्या माध्यमातून आपण ते फ्रेम केले तर त्या ठिकाणी आपल्याला इतर व्यक्तींबरोबर नॉन टेक्निकल पार्टीजबरोबर कशा पद्धतीने आपण कम्युनिकेट करू शकतो त्यामध्ये आपल्याला अडथळे येऊ शकतात. कारण नॉन टेक्निकल व्यक्तीबरोबर त्या ठिकाणी प्रेझेंट करत असताना आपल्या त्या ठिकाणी वेगवेगळे अडथळे येऊ शकतात. म्हणजेच आपण एखाद्या नॉन टेक्निकल क्लायंट असेल तर त्याच्यासमोर प्रेझेंटेशन करताना त्याला टेक्निकल गोष्टी या ठिकाणी त्याच्या लक्षात येणार नाही. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी काही कन्फ्युजन देखील निर्माण होऊ शकतं. त्यामुळे आपण माइलस्टोन्स तयार करत असताना आपण इझी लँग्वेजमध्ये कशा पद्धतीने तयार करता येतील ज्याने माध्यमातून कोणतीही व्यक्ती त्या ठिकाणी रीड करून किंवा योग्यरित्या अंडरस्टँड करू शकते. कोणत्याही प्रकारचं कन्फ्युजन त्या ठिकाणी होणार नाही. या प्रकारच्या गोष्टी आपण माइलस्टोन्स तयार करताना लक्षात घेतल्या पाहिजेत. Next is small. By small, I mean it should take you alone a small handful of the day to finish it. Anything larger is too just hard to solve, which could be lead to unneeded stress and procrastination. जे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट दिलं आहे ते म्हणजे स्मॉल. आपण जे काही माइलस्टोन्स त्या ठिकाणी घेणार आहोत ते स्मॉल असले पाहिजेत. म्हणजे एका दिवसामध्ये ते कंप्लीट झाले पाहिजेत. अशा पद्धतीचे आपण त्या ठिकाणी स्मॉल माइलस्टोन्स त्या ठिकाणी घेतले पाहिजेत. जर आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात माइलस्टोन्स घेतले तर त्या ठिकाणी आपल्याला कंप्लीट करायला मोठा काळ देखील त्यासाठी लागत असतो. त्याचबरोबर त्याच्या माध्यमातून अननेसेसरी स्ट्रेस त्या ठिकाणी आपल्याला वाढताना दिसून येतो. त्याचबरोबर त्याला वेळही म्हणजे विलंबही होताना दिसून येतो. त्यामुळे जे काय आपण माइलस्टोन्स त्या ठिकाणी घेणार आहोत ते कशा पद्धतीने स्मॉल असतील, लहान असतील, जे एका दिवसामध्ये किंवा काही ठराविक पिरियडमध्ये ते कंप्लीट करता येतील याच्याकडे आपण फोकस केला पाहिजे व त्याच्या माध्यमातून योग्यरित्या माइलस्टोन्स हे इम्प्लिमेंट केले पाहिजेत. Next is assignable. A good milestone should be individualized in a where you can assign it to be specific responsible party. When the milestones get to be point where the multiple parties are involved, there is no clear path to completions. By the individualizing your milestones and assigning them to specific parties, you can avoid this miss and make a प्रोजेक्ट रन मोर स्मूथली. म्हणजेच त्या ठिकाणी माइलस्टोन्स हे त्या ठिकाणी असाइनेबल असले पाहिजेत. म्हणजेच जे काय आपण माइलस्टोन्स त्या ठिकाणी घेणार आहोत ते एका इंडिव्हिज्युअल पार्टीकडे त्या ठिकाणी आपण असाइन करता आले पाहिजे. स्पेसिफिक इंडिव्हिज्युअल पार्टीला त्या ठिकाणी असाइन केले पाहिजेत. जर आपण त्या ठिकाणी माइलस्टोनसाठी मल्टिपल पार्टीज त्या ठिकाणी इन्व्हॉल्व केले तर आपल्याला त्या ठिकाणी कंप्लीशन पाथ हा त्या ठिकाणी क्लिअर नसतो. म्हणजे माइलस्टोन्स कंप्लीट करण्यासाठी जो काही पाथ असतो तो आपल्याला क्लिअर झालेला दिसून येत नाही. त्यामुळे आपण जे काही माइलस्टोन्स त्या ठिकाणी घेणार आहोत ते आपण एका पार्टीला त्या ठिकाणी किंवा इंडिव्हिज्युअल व्यक्तीला त्या ठिकाणी असाइन केले पाहिजे. त्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी जे काही पाथ आहे तो आपण त्या ठिकाणी क्लिअर करू शकतो व ज्या काही गोष्टी त्या ठिकाणी मिस होणार आहेत त्या देखील आपण अवॉइड करू शकतो. त्याचबरोबर आपला जो काही प्रोजेक्ट आहे तो आपण त्या ठिकाणी स्मूथली रन करू शकतो. त्यामुळे आपण जे काही माइलस्टोन्स त्या ठिकाणी तयार करणार आहोत ते एका इंडिव्हिज्युअल व्यक्तीला किंवा एका सिंगल पार्टीला त्या ठिकाणी असाइन केले पाहिजे. त्यामुळे आपण योग्यरित्या ते माइलस्टोन्स त्या ठिकाणी इम्प्लिमेंट करू शकतो व आपला प्रोजेक्ट त्या ठिकाणी स्मूथली रन करू शकतो. नेक्स्ट इज प्रोग्रेसिव्ह. माइलस्टोन्स शुड बी फॉलो द लाइनर पाथ ऑफ प्रोग्रेशन. What this means is that by completing one milestone, you should be able to complete the next one. Once one milestone is done, it should be 100% finished and then the next should be take up. म्हणजे ज्या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला दिलं ते म्हणजे प्रोग्रेसिव्ह म्हणजेच काय तर आपण जे काय माइलस्टोन्स तयार करणार आहेत तो लायनर प्रोग्रेसिव्ह असले पाहिजेत. म्हणजेच एक कंप्लीट झाल्याच्या नंतर दुसरा अशा पद्धतीने त्या ठिकाणी लायनरमध्ये असले पाहिजेत.
म्हणजेच एक माइलस्टोन्स कंप्लीट झाल्याच्या नंतरच आपण त्या ठिकाणी दुसरा माइलस्टोन्स हा कंप्लीट करू शकतो. अशा पद्धतीचे त्या ठिकाणी लायनर प्रोग्रेसिव्हमध्ये माइलस्टोन्स हे असले पाहिजे. त्याचबरोबर ज्या वेळेला आपण एक माइलस्टोन्स हा कंप्लीट करत असतो त्यावेळेला तो पूर्ण 100% फिनिश झाल्याच्या नंतरच आपण त्या ठिकाणी दुसरा माइलस्टोन्स हा ठिकाणी टेकअप दुसरा माइलस्टोन्स टेकअप घेतला पाहिजे. अशा पद्धतीचे प्रोग्रेसिव्ह लाईनमध्ये आपल्याला त्या ठिकाणी माइलस्टोन्स हे तयार केले पाहिजेत. नेक्स्ट इज सिग्निफिकंट. माइलस्टोन शुड बी सिग्निफिकंट टू बी पॉइंट वेअर दे आर कंप्लीट द रिस्पेक्टेबल portions of the project. If the milestones is to be small or to be specific in the scope, you will end up with a barrage of many milestones that make a project look bigger than it really is. म्हणजे त्या ठिकाणी दिलं आहे ते म्हणजे सिग्निफिकंट म्हणजेच काय तर जे काही माइलस्टोन्स आहे ते त्या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्टच्या रिस्पेक्टेबल पोझिशनवरती आपल्याला त्या ठिकाणी सिग्निफिकंट असलेले दिसले पाहिजेत. म्हणजे आपण जे काही प्रोजेक्ट इम्प्लिमेंट करणार आहोत त्याचे रिस्पेक्टेबल जे काही पोर्शन आहे त्यावरती आपल्याला माइलस्टोन्स हे सिग्निफिकंट असलेले दिसले पाहिजेत. त्याचबरोबर आपल्या योग्यरित्या त्या ठिकाणी आपण स्पेसिफिक स्कोपच्या माध्यमातून त्या ठिकाणी माइलस्टोन तयार करत असतो. त्याचबरोबर लहान लहान माइलस्टोन्स तयार करत असतो. त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या माइलस्टोन्सच्या माध्यमातून आपला प्रोजेक्ट आहे तो कशा पद्धतीने मोठा आहे, रियालिटीपेक्षा किती पद्धतीने मोठा आहे हा त्या ठिकाणी आपण रिप्रेझेंट करू शकतो. म्हणजेच रियालिटीपेक्षा आपल्याला जर प्रोजेक्ट मोठा करायचा असेल तर वेगवेगळ्या माइलस्टोन्सच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी प्रोजेक्ट हा त्या ठिकाणी किती मोठा आहे हे त्या ठिकाणी रिप्रेझेंट करू शकतो. अशा प्रकारचे वेगवेगळे त्या ठिकाणी आपल्याला थ्रेड्स दिलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला स्मार्ट रुटीन हे त्या ठिकाणी माइलस्टोन्समध्ये कशा पद्धतीने इम्प्लिमेंट केलं जातं हे त्या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे.